वेलकम बॅक टू माय चॅनल. मी श्रेया. आम्ही चाललोय वॅक्सिनेशनसाठी आणि मी खूप एक्सायटेड आहे. खूप दिवसांपासून मी ट्राय करत होते की आम्हाला कोविनवरती वॅक्सिनेशनसाठी बुकिंग्स मिळतील, बट सगळे स्लॉट्स फुल होते इकडे. आणि सॉरी, गाडीमध्ये ते वर खाली चालू ट्रेन. सो आम्ही खूप दिवसांपासून ट्राय करत होतो, पण आम्हाला वॅक्सिनसाठी कोविन ॲपवरती बुकिंग्स नव्हते मिळत, बिकॉज बुकिंग्स स्लॉट्स नव्हते मिळत. स्लॉट सगळे फुल होते. आणि फायनली माझ्या ऑफिसमध्ये आम्ही आज जाऊन वॅक्सिनेशन घेणार आहोत. ऑफिसमध्ये ड्राईव्ह सुरू झाले. असे भरपूर सगळ्या कंपनीज आहेत ज्या त्यांच्या इन हाऊस, तुम्ही ऑफिसमध्ये जाऊन तुम्ही ऑफिसच्या पोर्टलवरती रजिस्टर करू शकता, ईमेलवरती रजिस्टर करू शकता आणि त्यानंतर तुम्ही ऑफिसमध्ये ज्यावेळेस तुम्हाला अपॉइंटमेंट मिळेल त्यावेळेस तुम्ही ऑफिसमध्ये जाऊन वॅक्सिन घेऊ शकता. सो आता तर आम्ही चाललो आहे आणि मी माझा पूर्ण एक्सपिरियन्स तुमच्यासोबत शेअर करेन. खरंच घाबरण्याची गरज नाही आहे. फक्त एवढंच आहे की आपण वॅक्सिन घेतल्यानंतर काही काळजी घ्यायला पाहिजे. काही गोष्टी म्हणजे थोडाफार साईड इफेक्ट नाही, पण ती लस, ती जी वॅक्सिन आहे ती काम करतीये हे आपल्या बॉडीला कसं कळणार ना. त्यामुळे आपल्याला थोडंसं फीवर, थोडंसं हेडेक, आपल्या ज्या हातावरती वॅक्सिन दिलेली आहे त्या हातावरती थोडंसं पेन, थोडंसं दुखतो असं मी ऐकलंय. आता बघूया, माझा स्वतःचा एक्सपिरियन्स मी तुमच्यासोबत शेअर करेन. आणि जर तुम्ही वॅक्सिन घेणार असाल, अजून घेतली नसेल किंवा नुकतीच घेतली असेल, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि तुमचा एक्सपिरियन्स कसा होता हेही मला सांगा. नमस्कार मंडळी, मी आलेली आहे घरी. सो येताना मला शूट करायचं होतं पण नाही शक्य झालं, कारण एक तर माझा हात दुखत होता, फोन नाही पकडता येत होता त्या हाताने, आणि दुसरी गोष्ट म्हणजे मी माझी स्टिक घेऊन नव्हते गेले, त्यामुळे मला फोन हातात पकडणं शक्य नव्हतं. मी म्हटलं चला घरी जाऊन आरामात तुमच्याशी बोलूया. आत्ताच आम्ही कोविशिल्ड घेऊन आलो आहे. येस, कोविशिल्ड नावाची जी कोरोनाची वॅक्सिन आहे ती आम्ही घेतलेली आहे आणि खूप स्मूथ प्रोसेस होती. शेवटी कंपनीचं मॅनेजमेंटवरती डिपेंड करतं, पण माझ्या कंपनीमध्ये बऱ्यापैकी व्यवस्थित आणि स्मूथली प्रोसेस सगळी झाली. आम्ही तिथे गेलो, आमचे डिटेल्स त्यांनी घेतले आणि वरती जाऊन जस्ट डन. सो आम्हाला हार्डली अर्धा तास ते 1 तास पूर्ण प्रोसेस होण्यासाठी. वॅक्सिनसाठी तुम्हाला 2 सेकंड पण लागत नाही. तुम्ही आलात तिथे, ते तयारच असतात, लगेच देतात आणि म्हणतात झालं, जाऊ शकता तुम्ही. थोडंसं जास्त टोचलं होतं, म्हणजे नॉर्मल इंजेक्शनपेक्षा थोडासा जास्त त्रास होतो आणि हात हा थोडा, म्हणजे वॅक्सिन दिल्या एक 5-1 मिनिटातच थोडा जड पडला माझा हात. तन्मयचं असं नाही झालं होतं पण माझं झालं होतं. सो पर्सन टू पर्सन पण ते डिफर करतं. सो वॅक्सिन घ्यायला जर तुम्ही जाणार असाल तर काही गोष्टी तुम्ही लक्षात ठेवा. भरपेट म्हणतो ना आपण, तसंच भरपूर हाणायचं आहे आपल्याला आणि जायचं आहे. कारण तिथे जाताना, म्हणजे वॅक्सिन घेतानाच ते सांगतात की तुम्ही अंशापोटी वॅक्सिन घेऊ नका, काही ना काहीतरी खाऊन जा. त्यामुळे जर तुम्ही वॅक्सिन घ्यायला जाणार असाल तर ही गोष्ट लक्षात ठेवा. कितीही वाजता जा सकाळी, पण काहीतरी खाऊन जा. वॅक्सिन घेऊन आल्यानंतर पण भूक लागते. मी भरपूर खाऊन गेलो होतो. वॅक्सिन घेतली, घरी आलो, पण स्टील आम्हाला घरी आल्यानंतर पण खूप भूक लागली होती आणि हे नॉर्मल आहे. सो घाबरण्याचं काहीही कारण नाही. सो मस्त भरपूर खाऊन जायचं आहे आपल्याला. जर आपल्याला कोणत्याही प्रकारचं मेडिकेशन चालू असेल, कोणत्याही प्रकारच्या तुमच्या गोळ्या चालू असतील, BP असेल, हायपरटेन्शन असेल, डायबिटीज असेल, थायरॉइड असेल, काहीही, तरी तुम्हाला कोणत्याही प्रकारचं ब्रेक घेण्याची गरज नाही आहे. तुम्ही तुमचे मेडिसिन्स विदाऊट ब्रेक तसेच कंटिन्यू करू शकता. तुमचे मासिक धर्म चालू असतील, स्पेशली मुलींसाठी, तरीही तुम्ही कोविशिल्ड घेऊ शकता. नो प्रॉब्लेम ॲट ऑल. ठीक आहे, जर तुम्ही ब्रेस्ट फीडिंग करत असाल तरी पण वॅक्सिन हे सेफ आहे. तुम्ही त्यानंतर तुमच्या बाळाला जवळ घेऊ शकता, काहीच प्रॉब्लेम नाही आहे. वॅक्सिन घेतल्यानंतर तुम्हाला 1-2 दिवसामध्ये बहुतेक ताप येऊ शकतो. मे बी, असं नाही आहे की प्रत्येकाला यायलाच पाहिजे, पण येऊ शकतो. तुम्ही कोणतीही पॅरासिटामॉल घेऊ शकता, नो प्रॉब्लेम. मेडिकलमध्ये जा,
किंवा तुम्ही जिथे वॅक्सिन घेता तिथले डॉक्टर्स पण तुम्हाला काही पॅरासिटामॉल्सची नावं देतात, जे तुम्ही मेडिकल स्टोअरमध्ये जाऊन सांगू शकता आणि तुम्हाला त्या अवेलेबल होतील. ज्या मी अनुभवल्या अशा काही टिप्स मी तुमच्यासोबत शेअर केल्या. आणि तुम्ही वॅक्सिन घेतलं नसेल तर लवकरात लवकर वॅक्सिनेशनसाठी स्लॉट्स बुक करा, वॅक्सिनेशन नक्की करा, बिकॉज ही आपली जबाबदारी आहे. सो आणि हो, अजून एक गोष्ट म्हणजे जाता जाता सांगते की वॅक्सिनेशन झाल्यानंतर तुम्हाला एक लेटर मिळतो. ठीक आहे, त्यावेळेस तुम्ही कोविन ॲपवरती रजिस्टर करता स्वतःला. त्यानंतर तुम्ही फर्स्ट वॅक्सिन घेतल्यानंतर तिथे तुमचं स्टेटस तिथे अपडेट होतं. आणि फर्स्ट वॅक्सिन घेतल्यानंतर कोविशिल्डबद्दल फक्त फर्स्ट वॅक्सिन घेतल्यानंतर 84 दिवसांचा मध्ये कालावधी जावा लागतो आणि त्यानंतर तुम्ही दुसरी वॅक्सिन घेता. त्यामध्ये तुम्ही स्वतःला क्वारंटाईन करून ठेवण्याची किंवा घाबरण्याची काहीच गरज नाही आहे. तुम्ही जसे आधी वावरत होता तुमच्या फॅमिलीसोबत तसेच तुम्ही नंतर वावरू शकता. त्यामुळे वॅक्सिनमुळे तुम्हाला तुमच्या घरच्यांपासून दूर नाही राहावं लागणार, हे नक्की. हा माझा एक्सपिरियन्स होता गाईज. वॅक्सिनचा खूप चांगला होता. थोडासा हात दुखतो, थोडंसं, पण एक्सपिरियन्स खूप चांगला होता. सो मी माझी जबाबदारी पूर्ण केली. तुम्ही केली की नाही नक्की करा. काळजी घ्या तुमची, तुमच्या घरच्यांची, तुमच्या फ्रेंड्सची. आणि आपण असेच भेटत राहू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.